Hello friends, good morning to all of you once again, and I welcome you in this lecture. As you know that we have started a poetry session from last time. मागच्या वेळेसपासून आपण poetry session ला सुरुवात केलेली आहे students, and today we are going to see a very famous, very easy poetry number first one poetry we are going to see. The name of this poetry is Cherry Tree. त्या पोएट्रीचं नाव आहे स्टुडंट चेरी ट्री, चेरीचं एक झाड. स्टुडंट्स लिसन इज केअरफुली की कधी कधी काय होतं की नेचरच्या अशा काही गोष्टी आहेत, निसर्गामधल्या अशा काही गोष्टी आहेत की वेअर वी डोंट लुक, ज्या ठिकाणामध्ये आपण लक्ष देत नाही, ज्या ठिकाणाकडे आपण बघत नाही, बट दॅट इज मोर व्हॅल्युएबल फॉर अस. कधी कधी आपल्यासाठी ते खूप व्हॅल्युएबल होऊन जातं. आय विल गिव्ह यू अ व्हेरी शॉर्ट example, that is the oxygen. Oxygen is free or everywhere, wherever you will go, that is free. ती एक मेन चीज आहे आणि ती आपल्यासाठी फ्री आहे आणि आपलं त्याच्याकडे बहुधा लक्ष नसतं. बट स्टुडंट्स, वी हॅव टू सी दोज नॅचरल थिंग्स व्हेरी केअरफुली. वी हॅव टू सेव्ह दोज. वी हॅव टू वी हॅव टू बिल्ट अप दोज वेल्थ. आपल्याला ते व्यवस्थित, आय सेड बिल्टअप, व्यवस्थित बिल्टअप करण्याची आपल्याला ती गरज आहे. बिकॉज दॅट इज व्हॅल्युएबल फॉर अस. थँक्स टू ऑलमायटी गॉड की त्याने आपल्याला या सर्व गोष्टी फ्रीमध्ये दिलेल्या आहेत. काश याच्यासाठी जर चार्ज असला असता तर वी कांट इमॅजिन दॅट सिच्युएशन, काय झालं असतं. बट ऑल दीज थिंग्स फ्रॉम द नेचर, दोज आर फ्री फॉर अस. अँड द सेम थिंग इज देअर. या ठिकाणी एक ट्री आहे. आपल्यासारखंच एकदम लाईटली तो पोएट एकदम लाईटली ही गोष्ट घेतो आणि एका ट्रीकडे तो लक्ष देतो. बट दॅट ट्री स्टँड व्हेरी नाईस पार्ट ऑफ हिज लाईफ. त्याच्या लाईफमधलं एक छानसा पार्ट तो त्या ठिकाणामध्ये स्टँड होत असतो. आणि अशा पद्धतीची ही पोएट्री आपल्याला या फर्स्ट वन पोएट्री आपल्याला अभ्यासण्यासाठी आहे स्टुडंट. सो लेट्स कॉन्सन्ट्रेट. वन्स अगेन वी विल सी ऑन द बोर्ड. आजच्या या व्हिडिओमध्ये बघा, आपण पोएट्रीची थीम बघणार आहे थ्रू बुक. फर्स्ट पार्ट ऑफ द पोएट्री हा बघणार आहे आपण. आणि जे हार्ड वर्ड्स आहेत ते स्टुडंट्स, तुम्ही आता 11th स्टँडर्डचे स्टुडंट्स आहात. नेक्स्ट टाइम यू आर गोइंग टू प्रिपेअर फॉर बोर्ड एक्झामिनेशन, आणि म्हणून आता हार्ड वर्ड्स हे तुम्हाला स्वतःला फाइंड आउट करायचे आहे. ॲज आय टोल्ड यू अर्लियर, मी पहिलेच तुम्हाला सांगितलेलं आहे की यू मस्ट हॅव अ डिक्शनरी. 11वीच्या आलेल्या स्टुडंटकडे एक स्वतःची पर्सनल डिक्शनरी पाहिजे. वेदर दॅट इज फ्रॉम मोबाईल, इलेक्ट्रॉनिक डिक्शनरी असो, या तुमच्याकडे स्वतःची एक डिक्शनरी प्रॉपरली असो. इट मस्ट बी विथ यू फॉर युअर होल एज्युकेशनल करिअर. तुमच्या पूर्ण एज्युकेशनल करिअरसाठी ती डिक्शनरी तुम्हाला महत्त्वाची आहे. सो स्टुडंट्स, लेट अस स्टार्ट फर्स्ट वन पोएट्री, चेरी ट्री, विच इज रिटन बाय अ फेमस पोएट रस्किन बॉन्ड, विच हॅज इंडियन ट्रान्स. या पोएटच्या पोएट्रीमध्ये थोडासा इंडियन ट्रान्स आहे स्टुडंट्स. इफ वी सी द index of our new textbook, याचा जर आपण इंडेक्स पाहिली तर यू विल नॉट सी एनी प्रॉपर इंडियन पोएट ओवर हिअर. एखादा प्रॉपर इंडियन पोएट या ठिकाणामध्ये तुम्हाला भेटणार नाही. बट द रस्किन बॉन्ड, इट हॅज अ लिटल टच टुवर्ड्स इंडिया. त्याचा जे काही लिटल टच म्हणजे ते थोडंसं आपल्याशी कनेक्टेड आहे असं मला वाटतं. स्टुडंट्स, विदाउट वेस्टिंग अ सिंगल मोमेंट, विल हेड फॉर द शॉर्ट इन्फॉर्मेशन ऑफ रस्किन बॉन्ड. रस्किन बॉन्ड यांच्याबद्दल आपण थोडीशी शॉर्ट इन्फॉर्मेशन घेणार आहोत स्टुडंट. लेट्स सी व्हॉट इज दिस. रस्किन बॉन्ड, born in Kasauli, हिमाचल प्रदेश in 1934. 1934 मध्ये ते हिमाचल प्रदेश या ठिकाणामध्ये जन्माला आलेले आहेत. रस्किन बॉन्ड हॅज रिटन 100 ऑफ शॉर्ट स्टोरीज. हे नुसते एक पोएटच आहेत असं नाही, तर ही हॅज रिटन सम स्टोरीज, लॉट्स ऑफ स्टोरीज, 100 ऑफ स्टोरीज, essays, you know that, novels and more than 30 books of children's. लहान मुलांसाठीची असणारी बुक्स देखील त्यांनी लिहिलेले आहेत. मीन्स ही हॅज अ चिल्ड्रन सायकोलॉजी, ही हॅज अ स्टुडंट टाईप ऑफ ॲटिट्यूड. त्यांच्याकडे या दोन्ही प्रकारच्या गोष्टी आहेत. आणि म्हणून या 11वीच्या आपल्या फर्स्ट वन सिलेबसमध्ये इझी टाईप ऑफ पोएट्री ही दिलेली आहे अबाउट दिस पोएट. ह्या पोएटची इझी पोएट्री आपल्याला या ठिकाणी अभ्यासनासाठी दिलेली आहे स्टुडंट्स. आणि मग पुढे त्यांच्या बाबतीत असं लिहिलेलं आहे, हिज फर्स्ट नॉवेल द रोम.
on the roof written when he was 17 received the John Lerenreje Memorial Prize in 1957. वयाच्या 17व्या वर्षी त्यांनी हे एक जी काही डॉक्युमेंटरी आहे ती लिहिलेली आहे आणि 1957 मध्ये त्यांना एक अवॉर्ड देखील मिळालेला आहे. सो पूर्ण प्रिफेस आपण बघणार नाही स्टुडंट्स, बट I want to tell you the famous poet is dealing with us. He is sharing his experience, real experience with us. Students, आता बघूया द थीम ऑफ द पोएट्री, एक्झॅक्ट थीम. मी इथे बोलतोय परंतु ह्या पार्टवरती देखील तुम्ही विशेष करून लक्ष द्या. इथे काहीतरी लिहून तुमच्यासाठी येत आहे आणि ते तुमच्या लक्षात ठेवण्यासाठी आणि कॉन्सन्ट्रेशनसाठी जास्ती महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ओके, सो बी कॉन्सन्ट्रेटेड टुवर्ड्स मी ऑल्सो अँड व्हॉट आय एम गोइंग टू पोस्ट ऑन द स्क्रीन ऑल्सो. ओके, लेट्स स्टार्ट द थीम. आपण थीम बघणार आहोत स्टुडंट. लेट्स सी. The poem Cherry Tree is about the poet cast a sea over a tree which he has planted that took 8 years to grow. हे पोएट्री जी आहे ती एका ट्रीवरती लिहिली गेली आहे आणि हे ट्रीवरती अशा पद्धतीची लिहिलेली गेली आहे की ज्याच्याकडे त्यांची अतिशय उत्कंठा अशी लागून राहिली. नंतर ज्यावेळेस ते ट्री पूर्ण डेव्हलप झालं, ग्रॉन अप झालं, त्यावेळेस ही इज एक्सप्रेसिंग हिज वंडर ॲट द वेज ऑफ द नेचर. आणि ते नेचरच्या म्हणजे निसर्गाच्या बाबतीमधले जे काही वंडर्स आहेत, आश्चर्य आहेत, त्याच्याकडे त्यांचं जास्ती लक्ष या ठिकाणी जात आहे. अँड हाऊ द चेरी ट्री ब्लॉसम्स आर फ्रॅग्राइल अँड क्विक टू फॉल. आणि चेरीचं ट्री हे कशा पद्धतीने वाढतं आणि इट गेट्स टोटल ग्रॉन अप, कशा पद्धतीने पूर्ण वाढतं ह्याच्याकडे त्यांचं लक्ष आहे. द ट्री गिव्स हिम इमेन्स जॉय. तो जो झाड आहे ते झाड त्यांना एकदम मोठा आनंद त्यांच्या हृदयामध्ये देऊन जातं. ॲज ही कॅन सी द स्टार्स अँड द ब्लू स्काय थ्रू डॅपर्ड ग्रीन ट्रीज. आणि आकाश काय किंवा तारे काय किंवा आकाशातलं जे काही सौंदर्य आहे हे देखील त्यांना त्या पोएट्रीमध्ये दिसून येतं. सो दिस इज व्हॉट पोएट्री इज, दिस इज द थीम ऑफ इट. ही त्या पोएट्रीची थीम आहे. ओके स्टुडंट, सो वी हॅव सीन द थीम. आपण पोएटच्या बद्दल बघितलं, आपण थीम बघितली. नाव वी आर गोइंग टू सी द फर्स्ट पार्ट ऑफ आ पोएट्री. पोएट्रीचा फर्स्ट पार्ट आपण या ठिकाणी बघणार आहोत. लेट्स सी. मी वाचतो आहे, तुम्ही लक्ष द्या. या पोएट्रीच्या नंतर मी ह्या व्हिडिओच्या नंतर आय एम गोइंग टू पोस्ट PDF आणि त्या PDF मधून तुम्हाला पोएट्री अजून डीप समजण्यास मदत होईल. सो शॅल वी स्टार्ट स्टुडंट्स? येस, वी आर गोइंग टू स्टार्ट. लेट्स कॉन्सन्ट्रेट ऑन द बुक. 8 years have passed since I placed my cherry seeds in the grass. दोन लाईन्स वाचूया आणि त्याचा मीनिंग बघूया. 8 years have passed, 8 वर्षाच्या पूर्वी, since I placed my cherry seeds in the grass. ग्रासमध्ये, जमिनीवरती नाही, गवतामध्ये मी कुठेतरी एक चेरीचं ट्री हे 8 वर्षाच्या पूर्वी लावलं होतं. मस्ट हॅव अ ट्री ऑफ माय ओन, आय सेड. आणि मी म्हणालो की हे माझं ट्री आहे. असंच ॲज इट इज ट्री लावलं आणि त्यांनी समजलं की हे माझं ट्री आहे. अँड वॉटर्ड इट वन्स अँड वेंट टू बेड. आणि त्या झाडाला मी काय केलं, एकदा पाणी दिलं आणि एकदा पाणी देऊन मी झोपायला निघून गेलो. अँड फॉरगॉट. आणि मी त्या झाडाबद्दल विसरलो देखील. अँड आय फॉरगॉट बट चेरीज हॅव अ वे ऑफ ग्रोईंग. मी त्या झाडाबद्दल विसरलो देखील, परंतु चेरीचं जे झाड होतं त्यांनी स्वतः वाढायला सुरुवात केली. नेक्स्ट लाईन. थ्रू नो वन केअरिंग व्हेरी मच ऑफ नोईंग. आणि कुणालाही माहिती नव्हतं की त्या झाडाची काळजी कशी घ्यायची किंवा कोणीही त्या झाडाची काळजी घेतलेली नव्हती. अँड सडनली दॅट समर नियर द एंड ऑफ मे. आणि मग काय झालं, त्या समरच्या शेवटी मे मंथ आला. ऑल ऑफ वी नो दॅट काय सिच्युएशन असते मे मंथमध्ये. आय फाउंड अ ट्री हॅड सम टू स्टे. आणि त्यावेळेस मी पाहिलं की ते ट्री हे एक चांगला स्टे झालेला आहे, त्या ठिकाणी आलेला आहे, उगवलेला आहे, आपल्या भाषेमध्ये असं म्हणता येईल. पुढे बघूयात आपण. इंटरेस्टिंग लाईन दीज आर. इट वॉज व्हेरी स्मॉल 5 months चाइल्ड लॉस्ट इन द टेल ग्रास रनिंग वाईल्ड. इट वॉज व्हेरी स्मॉल. एक छोटंसं ट्री होतं. ते कसं होतं, 5 महिन्याच्या छोट्याशा बाळासारखं अतिशय नाजूक आलेलं हे ट्री होतं. लॉस्ट इन द टॉल ग्रास रनिंग वाईल्ड. आणि त्याच्या आजूबाजूला जे काही
ग्रास वाढलेलं होतं, त्या ग्रासमध्ये छानसं दिसलेलं ते छोटंसं असं दिसणारं ते ट्री त्याला त्या ठिकाणामध्ये दिसतंय आणि तो त्या आपल्याला ते इथे जस्ट लाईक अ डिस्प्ले करण्याचा प्रयत्न करतोय. सी, गोड्स एट द लीव्स, द ग्रास कटर्स क्रेन्स स्प्लिट इट अपार्ट अँड मॉन्सून ब्लाइट. काय झालं? त्या ग्रासमध्ये गोड्स आल्या. गोड्स एट द लीव्स, त्या गोड्सनी त्या लीव्स, त्या झाडाचे लीव्स म्हणजे पानं खाल्ली. The grass cutters came split it apart from monsoon bleed. आणि मान्सून जसं की येणार होता त्याच्या आदल्याच काही दिवसांमध्ये हे सगळं त्या ठिकाणी घडलं. Shivered the slender stream even so. आणि मग काय झालं त्या ठिकाणी? ते झाड जणू काही शिवर्ड म्हणजे कट केल्यासारखं, इथं ग्लोसरीमध्ये मिनिंग दिलेलं आहे ड्रायड म्हणजे अतिशय वाळल्यासारखं ते झाड त्या ठिकाणामध्ये दिसू लागलं. अँड नेक्स्ट मग काय झालं बघा, नेक्स्ट स्प्रिंग आय वॉच देअर न्यू शूट्स ग्रो. नेक्स्ट जो स्प्रिंग आला पुढच्या पावसाळ्यामध्ये, जसं की पाऊस पडला आणि पाऊस पडल्याच्या नंतर त्याला लक्षात आलं काय झालं त्या झाडाच्या बघा. नेक्स्ट स्प्रिंग आय वॉच 3 न्यू शूट्स ग्रो. आणि त्या झाडाची नवीन नवीन पानं त्याला त्या ठिकाणामध्ये आले. न्यू शूट्स आपल्या भाषेमध्ये त्याची होईल पालवी, त्या झाडाला नवीन पालवी आल्यासारखं दिसलं. द यंग ट्री स्ट्रगल अपवर्ड ट्रस्ट. आणि ते जे झाड होतं त्यांनी स्वतःला स्ट्रगल केलं, स्वतःला त्रास दिला असं म्हणता येईल यांच्या भाषेमध्ये. अँड अपवर्ड ट्रस्ट, आणि स्वतःवरती ट्रस्ट केला आणि अपवर्ड होत गेलं म्हणजे वाढत वाढत गेलं. कधी कधी लाईफमध्ये काही सिच्युएशन असतात, ॲट दॅट टाइम वी हॅव टू थिंक अबाउट आवर सेल्फ अँड वी हॅव टू ग्रोन अप बाय आवर ओन सेल्फ. कधी कधी आपल्याला आपल्या लाईफमध्ये स्वतःचा विचार करून आपल्याला वाढावं लागतं. दॅट आय कॅन डू दिस, आय विल डू दिस. अँड सेम थिंग ही ट्री देतं. नेचरच्या खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्यामधून आपल्याला लाईफ स्किल शिकायला मिळतं आणि मला ते तुम्हाला सांगायला देखील आवडेल. ओके स्टुडंट्स, त्या झाडाने स्वतः ठरवलं आहे की मी आता स्ट्रगल करून वाढेल. नेक्स्ट लाईन आहे, इट्स आर्म्स इन अ फ्रेश फ्रेंड्स लस्ट. आणि त्याचे जे काही आर्म्स आहेत म्हणजे त्याच्या ज्या काही फांद्या असतील, फांद्या राईट, त्या सर्व फ्रेंड्स लस्ट सारख्या वाढल्या. म्हणजे अतिशय ॲग्रेसिव्ह मॅनरमध्ये, म्हणजे खूप फास्ट प्रकारे ते झाड वाढलं असं त्यांचं मत आहे. आता जर आपण ॲग्रिकल्चर टाईप ऑफ विचार केला तर कुठल्याही झाडाची राईट मोसममध्ये जर कटिंग केली गेली तर त्याची जी वाढ आहे ती फास्ट होत असते. परंतु त्याने इथे खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप केलं आहे. लाईन्स खूप छान लिहिलेल्या आहेत त्याने या ठिकाणामध्ये की ते झाड आणि स्वतःलाच डेव्हलप केलेलं आहे. म्हणून मी सांगतोय की कधी कधी आपल्याला लक्ष द्यायचं. आणि 11th स्टँडर्डच्या आलेल्या कॉलेजला आलेल्या स्टुडंट्सला मला हे नक्की सांगायला आवडेल की नाव यू आर नॉट इन स्कूल दॅट युअर पेरेंट्स विल लुक टुवर्ड्स यू. हा अभ्यास करत आहे किंवा ही अभ्यास करत आहे और नाही. नो, इट्स द टाइम टू ग्रोन अप युअर सेल्फ बाय युअर सेल्फ ओनली. तुम्हाला स्वतःला ग्रोन अप करण्याची ही वेळ निश्चित आहे स्टुडंट्स. आणि हे छान आहेत या लाईन्स या आपल्याला डेव्हलप करण्यासाठी की आपण स्वतःला डेव्हलप केलं पाहिजे. जसं ते ट्री स्वतःला डेव्हलप करत आहे असं मिनिंग त्या पोएटनी आपल्याला सांगितलं आहे. लास्ट लाईन वी विल सी, इट आर्म्स इन अ फ्रेश फ्रेंड्स लस्ट. ते जणू काही असं ॲग्रेसिव्ह मॅनरमध्ये वाढलेलं आहे की अतिशय फास्ट त्याची वाढ झाली आहे. फॉर लाईट अँड एअर अँड सन. आणि त्यांनी या सर्व ज्या काही गोष्टी आहेत, लाईटचा उपयोग केला, एअरचा उपयोग केला आणि सनचा उपयोग केला, हे सर्व त्याला मिळालं. आणि स्प्रिंग झालेलं होतं, स्प्रिंग म्हणजे पाऊस झालेला होता आणि हे सर्व त्याच्यासाठी पोषक असं वातावरण त्या ठिकाणी झालं. अँड इट्स गॉट ग्रॉन अप. आणि ते स्वतः झाड वाढलेलं आहे आपल्याला या ठिकाणामधून दिसतं. ओके, सो दिस वॉज द फर्स्ट वन पार्ट ऑफ दिस पोएट्री. आय थिंक हा पोएट्रीचा फर्स्ट पार्ट होता की जो आज आपण या व्हिडिओमधून पाहिलेला आहे स्टुडंट्स. सो तुम्ही PDF बघा, ज्यांच्याकडे बुक आहेत आम्ही PDF बुक पाठवलेले आहेत आपल्या ग्रुपवरती, ते ओपन करा आणि त्यावरती पेज नंबर 66 आहे स्टुडंट. ॲट द टाइम तुम्ही ती पहिल्यांदी व्हिडिओ पाहण्याच्या आधी तुम्ही सर्वात पहिले ही पोएट्री एकदा वाचा, रीड करा. जेवढं आपण वाचलं आहे तेवढं रीड करा. अँड यू विल हॅव अ गुड गायडन्स फ्रॉम दिस बुक. यू विल हॅव परफेक्शन फ्रॉम दिस बुक. जे हार्ड वर्ड्स आहेत, हार्ड वर्ड्स हे तुम्हाला स्वतः नोटबुकमध्ये लिहायचे आहेत. एक नोटबुक करायला पाहिजे तुम्ही. त्या ठिकाणामध्ये आतापर्यंत जेवढं आपलं झालं आहे ते त्याच्यामध्ये पाहिजे आहे मला. नेक्स्ट आजची पोएट्री त्या ठिकाणी टाकायची आहे, त्याची डेट त्या ठिकाणामध्ये तुम्ही टाकणार आहात स्टुडंट्स. आणि पोएट्री चे पोएट जे आहेत ते तुम्ही तिथे मेन्शन कराल. खाली टायटल द्याल हार्ड वर्ड्स आणि हार्ड वर्ड्स इंग्लिश मिनिंग, इंग्लिश वर्ड, इंग्लिश मिनिंग अँड मराठी मिनिंग हे तुम्ही करणार आहात. राईट.
सो दिस वॉज अवर फर्स्ट वन लेक्चर अबाउट पोएट्री. मला असं वाटतं की तुम्हाला 60 or 80% समजलेलं असेल. जसं जसं आपण पुढे जाणार आहोत यू विल अंडरस्टँड 90%, 100% कडे आपल्याला ट्राय करायला काही हरकत निश्चित राहणार नाही. ओके स्टुडंट, सो वन्स अगेन आय वॉन्ट टू से स्टे ॲट होम, बी इन स्टडी आणि तुमचा अभ्यास कंप्लीट करत चला. एक दिवस असा येईल ॲट द टाइम वी हॅव टू चेक युअर नोटबुक्स. So be ready for that. Stay at home, be in study. Have a nice time.